आंब्याचे रायते। साहित्य 5 आंबे, लसूण, ओले खोबरे, हळद, कोथिंबीर, धने, शंकेश्वरी मिरची, मोहरी, लसूण, कढीपत्ता। वाटप वाटून घ्यावे। आंबे स्वच्छ धुवून एका टोपात घ्यावे। पाण्याला उकळी येऊ द्यावी। आंब्यांच्या साली सोलून घ्याव्यात। कढईत तेल ओतून त्यात कढीपत्ता, मोहरी, लसूण फोडणीला द्यावी। त्यात वाटप ओतावे। चवीनुसार मीठ। सोललेले आंबे वाटपाच्या मिश्रणात सोडावे। आंब्यांच्या साली देखील टाकाव्यात। उकळी येऊ द्यावी। पिकलेल्या आंब्यांचे रायते तयार। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलास लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका। धन्यवाद।